म्हापशागिरी वाठारांत उदकाची पायपलायन फुटली। मेळिल्ल्या म्हायती प्रमाण या वाठारांत बांदकाम सुरू आशिल्लें तेन्ना ही पायपलायन फुटिल्ल्याचो अदमास आसा। पायपलायन फुटिल्ल्यान हजारांनी लिटर उदकाची नाशाडी जाल्या। पायपलायनीचे दुरुस्तीचे काम सुरू आसा। ते ऑटोमॅटिक फुटले म्हणतात। ऑटोमॅटिक फुटले म्हणतात। आम्ही काम करपा गेला आता ते पाईप शोधल्याशिवाय आम्ही काय सांगू शकना। फ्लावराचे काम इतले दिवस बंद असलेली। ओके, आता ते लाईन शिफ्ट करपाचे आसा। अजून ते शिफ्टिंगाचे काम त्यांचे चालू जावना। त्यांचे इस्टिमेटाचे प्रॉब्लेम त्याका लागून ते करतात। ते रोड हे नॅशनल हेवी त्यांनी WRD ने हे करू जाय आणि इस्टिमेट सोबत ते रोड वाले ते त्यांना फारीक करू जाय। ते WRD आणि ते रोड वाले पळतात ते आमका काही पाईपलाईन आता सकाळी फुटली। ओके, हे रॉ वॉटर मध्ये दुपारची उदीक नाहीये। दुपारची उदीक पोहोचून बरोबर होतं फिल्टर जात आहे जाऊन मग पब्लिक आवडता होती। ओके, नापाच्या बरोबर जिल्हे डिफिकल्ट झालं काय आता उदीक असा बघी केलं म्हणून काय जाय। ओके, केन्ना काम कंप्लीट जातले? आता ते शोधल्याशिवाय काय सांगू शकना आम्ही, पण एक जातले 4-5 जातले प्लान त्यांना खबर आहे मरे। आता पहिली त्यांनी केला ते आता कोण ऑपरेटर येतात किती त्यांचे ते सगळे तसे आता